दिशेने दुसरा धक्का ऑल मिरकरवाडा संघाला. रायझिंग स्टार ऑफ सोमेश्वर एक दुसरा उगवता सितारा ज्याच्या माध्यमातून इथे ब्रह्मास्त्र वापरलं गेलं. ब्लॉक होलला टार्गेट करणारा तो क्रॅकिंग डिलिव्हरी ते पाहायला मिळाली, परंतु इथे उद्ध्वस्त केली ती उजवी यष्टी. दुसरा धक्का हसन मियाच्या स्वरूपात ऑल मिरकरवाडा संघाला. संचित गाणेकर ऑन दी मार्क, न्यू बॅटर ऑन दी मार्क इब्राहिम. ओहो, आणखीन एक अफलातून डिलिव्हरी ते पाहायला मिळते. सलग दुसऱ्या चेंडूवरती आणखीन एक विकेट. व्हॉट अ मॅजिक डिलिव्हरी पाहायला मिळाले. अफलातून गोलंदाजी, शानदार गोलंदाजी पाहायला मिळते. छोटा तीर वार करे गंभीर. अफलातून डिलिव्हरी पाहायला मिळाली. पहिल्या चेंडूवरती हसन मियाला सरप्राईज दिलं, दुसऱ्या चेंडूवरती इब्राहिमला इथे सरप्राईज दिलं आणि तिसऱ्या चेंडूवरती या स्पर्धेतली पहिली हॅट्रिक पाहायला मिळते की काय. हॅट्रिक बॉल घेऊन बॉलिंग मार्क मध्ये संचित गाणेकर ऑन दी मार्क. समोर न्यू बॅटर इथे आपल्याला पाहायला मिळतोय. मिरकरवाडा यावी लेग ब्रेक होता चेंडू, बालम बाल वाचलाय, पायावरती आदळतोय बॉल आणि इथे आपल्याला पाहायला मिळालाय डिक्लेअर झोन मध्ये गेला बॉल, त्यामुळे 2 धावा इथे मिळते. धावसंख्या पोहोचते 13 या अंकावरती. स्ट्रायकिंग गेला मुसावरती दाखवला गेलेला विश्वास आणि पुन्हा एकदा रॅपिड आहे. आणखीन एक शानदार विकेट. तिन्ही खेळाडू बोल्ड आउट. मॅजिक डिलिव्हरी या मॅजिक बॉलरची म्हणावी लागेल. आजचा दिवस कुणाचा तर संचित घाणेकरचा. पहिल्या बॉलवरती हसन मिया, दुसऱ्या बॉलवरती इब्राहिम, तिसऱ्या बॉलवरती मात्र 2 धावा खर्च आणि पुढील बॉलवरती आणखीन एक विकेट आहे. अफलातून लाजवाब, शानदार, जानदार, बहारदार काय गोलंदाजी पाहायला मिळाले संचित घाणेकरची. 1 मॅन शो 1 मॅन आर्मी. अफलातून गोलंदाजी. न्यू बॅटर यावेळी रॅपिड फेकला गेलेला बॉल डिक्लेअर झोन मध्ये जातोय. 2 धावा इथे मिळते. षटक क्रमांक समाप्त झाले ते 3रं आणि 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या 15 धावा. आपल्याला पाहायला मिळालेत. बॉलिंग पार्कवरती इथे गोलंदाज ओमकारचा पहिला बॉल ड्राईव्ह केलाय, स्ट्रेट येतोय. तिथे आहे सोहम बाटकरने बॉल फील्ड केलाय. पाहायला मिळाले इथे डॉट बॉल. ओमकार ऑन दी बॉल. नेक्स्ट बॉल या लेगस्टिकच्या बाहेर आहे बॉल. नाकाम ठरेल स्वप्नील. चकवेल बॉल जाईल डिक्लेअर झोन मध्ये. 55 इशारा वाईट बॉल. 1+